नमस्कार, आपलं खूप खूप स्वागत आहे आई बाबाच्या स्पेशल रेसिपी मध्ये। आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत रमजानी स्पेशल शिरखुर्मा बनवण्याची सोपी रेसिपी। तर चला सुरू करूया। रमजान ईदचा सण जवळ आल्यामुळे आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत शिरखुर्मा बनवण्याची सोपी रेसिपी। शिरखुर्मा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी खोबरं, थोडेशा शेवया, 1 वाटी तूप, थोडे किसमिस, बदाम, काजू, चारोळी, खारीक आणि चवीनुसार साखर आणि अर्धा लिटर दूध। शिरखुर्मा बनवण्यासाठी अजून बरेच ड्रायफ्रूट लागतात, परंतु सध्या लॉकडाऊन असल्यामुळे ते आपल्याला मिळू शकत नाही, तेव्हा आपण घरातच असलेल्या साहित्यामध्ये शिरखुर्मा बनवणार आहोत। सर्वप्रथम आपण खोबरे बारीक किसून घेऊया। तुम्ही शिरखुर्मा कधी ना कधी खाल्लेलाच असेल, पण ही शिरखुर्मा बनवण्याची पद्धत खूपच सोपी आहे, तेव्हा आपण आपल्या पद्धतीने हा शिरखुर्मा बनवून घेऊ। खोबरं आपला बारीक किसून झालेलं आहे। याचप्रमाणे आता आपण खारीक आणि बदाम, काजूचे तुकडे करून घेऊया। आपण आता बदाम, काजू, खारीकचे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे। आता आपण पुढील प्रोसेस करूया। सर्वप्रथम आपण आता गॅसवर कढई ठेवूया। ती गॅसही आपल्याला कमी मंद आचेवर ठेवायचा आहे। आता यामध्ये आपण थोडं तूप टाकू। आता हे आपण गावरान तूप वापरले आहे, यामुळे शिरखुर्म्याची चव अजूनच वाढते। आपलं हे तूप गरम झालं, यामध्ये शेवया टाकून आपण त्या आता परतून घेऊ। शिरखुर्म्यामध्ये शेवया खूप महत्त्वाच्या असतात, त्यामुळे त्या आपल्याला चांगलं परतून घ्यायच्या आहे। आता या आपल्या चांगलं लालसर परतून झालेलं आहे। आता या कढईतून आपण बाहेर काढून घेऊया। आता परत आपण यामध्ये 2 चमचे तूप टाकून घेणार आहोत। तूप गरम झाले आहे। आता आपण हे बारीक केलेले ड्रायफ्रूट सर्व त्यामध्ये परतून घेऊ। आता ही प्रथम आपण खारीक टाकून परतून घेऊया। त्यानंतर खोबरं, काजू, बदाम, यानंतर आपण यामध्ये आता ही चारोळी टाकणार आहोत। किसमिस टाकून घेऊया। आता हे आपण चांगलं फ्राय करून घेऊ। हे सर्व ड्रायफ्रूटचं मिश्रण आपण चांगलं परतून घेऊया। याचा सुगंध सर्व घरभर दरवळत आहे। आता हे परतून झाल्यानंतर आपण यामध्ये दूध टाकूया। आता हे आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि चांगलं खारीक ते सर्व शिजवून घ्यायचं आहे। या दुधाला चांगली उकळी फुटू द्या। रमजान ईद म्हटलं की घरोघरी शिरखुर्मा हा बनवला जातो। या शिरखुर्मामध्ये पौष्टिक दूध असते, त्यामध्ये अनेक ड्रायफ्रूट्स टाकलेले असतात, त्यामुळे ही फारच टेस्टी आणि शरीरासाठी पौष्टिक असते। हा शिरखुर्मा वर्षातून एकदाच बनवला जातो आणि हा बनवताना घरभर त्याचा सुगंध पसरलेला आहे। हा शिरखुर्मा बनवताना आमच्या तोंडास पाणी आलेले आहे, त्यामुळे आपल्याही तोंडास पाणी सुटले असेल यात शंका नाही। आता या शिरखुर्म्याला चांगलीच उकळी आलेली आहे, त्यामध्ये आपण चवीनुसार साखर टाकूया। ही साखर विरघळेपर्यंत आपण चांगले हलवत राहू। आता आपल्या शिरखुर्म्यात साखरही पूर्णपणे विरघळलेली आहे। आता आपण यामध्ये या शेवया टाकूया। आपला शिरखुर्मा पूर्णपणे तयार झालेला आहे। तो आपण आता गॅस बंद करूया आणि तोही आता तुम्ही तुमच्या कुटुंबात सर्व करू शकता। रमजान ईदमध्ये शिरखुर्मा ही रेसिपी सर्वच लोक करतात। आपण ही एक वेळेस करून बघा आणि आम्हाला सांगा कशी झाली ते। आम्हाला विश्वास आहे शिरखुर्मा बनवण्याची रेसिपी तुम्हाला खूपच आवडली असेल। तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन रेसिपी बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।